लोभी कुत्रा। एका शहरात रॉजर नावाचा एक कुत्रा राहत होता। त्याला हाडं चघळायला खूप आवडायची। एक दिवस रस्त्याने फिरत असताना त्याला कडेला एक रसरशीत हाडूक दिसलं। त्याने पटकन ते तोंडात धरलं आणि मोठ्या आनंदात घरी निघाला। चला, छान जेवणाची सोय झाली। रस्त्यात एक पूल लागला। तो पूल पार करत असताना त्याला पाण्यात एक कुत्रा दिसला आणि त्याच्याही तोंडात एक हाडूक होत। रॉजरला एकदम हाव सुटली। ते हाडूक कसं बरं पळवता येईल याचा तो विचार करू लागला। त्याने विचार केला की आपण जोरात भुंकून त्या कुत्र्याला पळवून लावूया आणि त्याचे हाडूक घेऊया। जसं त्याने भुंकण्यासाठी तोंड उघडलं, त्याचं हाडूक नदीत पडलं। बिचारा रॉजर अतिलोभात तो हे विसरला की तो पाण्यात स्वतःचंच प्रतिबिंब बघत होता। जे आहे त्यातच खुश रहा।